वाशिम जिल्ह्यातल्या मालेगावजवळ भीषण अपघात झालाय. एसटी बस झाडावर आदळल्यानं यातील 40 प्रवासी जखमी झाल्याचं समजतंय. अकोल्याहून पुसतकडे जाताना एसटीला हा अपघात झाला. एसटी बस झाडावर आदळल्यानं या बसमधील 40 प्रवासी जखमी झाल्याचं वृत्त आहे. वाशिम जिल्ह्यात मालेगावजवळ हा भीषण अपघात झालाय. हम ढाबे पे थे, ये रोड से भी कम से कम 10-15 फुट दूर था. ये तो बस वाले ने गाय बचाई, गाय थी 5-6, गाय बचाने उसका संतुलन बिगड़ गया. जैसे गाय बचाई है ना उसने, तो ढाबे तरफ बस भी जब इसमें टक्कर लगी है, इसमें टक्कर देख फिर उसमें समझ नहीं, फिर झाड़ में देख भाई उसने. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी जयेश जगडे यांच्याकडून. जयेश, नेमका हा अपघात कसा घडला? दुपारच्या वेळेस ही गाडी अकोल्याहून पुसतकडे निघाली होती आणि वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे अचानक बसचं नियंत्रण सुटल्यानं, ड्रायव्हरकडून नियंत्रण सुटल्यानंतर गाडी झाडावर आदळली आणि आदळल्यानंतर यातील 40 प्रवासी जखमी झालेले आहेत. आता जखमी जे प्रवासी आहेत त्यांना अकोल्यातील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. यातील 2 जखमींची अवस्था गंभीर असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. धन्यवाद जयेश आपण दिलेल्या या माहितीसाठी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.